नमस्कार, या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो। तर पहा, केंद्र प्रमुखांची रिक्त पदे ही यापुढे 50% पदे ही पदोन्नतीने आणि 50% पदे ही मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे भरली जाणार आहेत। यासाठी 1 डिसेंबर 2022 रोजी महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे। तर याआधी केंद्र प्रमुखांची रिक्त पदे ही 40% पदे ही सरळ सेवा परीक्षेद्वारे भरली जात होती, 30% पदे पदोन्नतीने आणि 30% पदे ही मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे भरली जात होती। परंतु या शासन निर्णयानुसार आता जी पदे भरली जातील ते 50% पदे पदोन्नतीने आणि 50% पदे ही मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे भरली जाणार आहेत। तर आता या ठिकाणी जी विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा आहे, तर ही स्पर्धा परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत आयोजित केली जाईल। या परीक्षेचं आयोजन आणि स्वरूप काय असणार आहे? तर विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षेद्वारे केंद्र प्रमुखांच्या निवडीसाठी अभियोग्यता आणि पा बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेचं आयोजन शासन निश्चित करेल, अशा परीक्षा यंत्रणेमार्फत आयोजित करण्यात येणार आहे। तर बघा, शिक्षक भरतीसाठी जी अभियोग्यता आणि पा बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा घेतली जाते, तर ही अभियोग्यता आणि पा बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेचं आयोजन जी यंत्रणा, म्हणजे आता या ठिकाणी असं समजत आहे की जी अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा आहे ती IBPS ही जी काही परीक्षा घेणारी संस्था आहे, तर ही IBPS टेट परीक्षेचं म्हणजेच अभियोग्यता आणि पा बुद्धिमत्ता चाचणीचं आयोजन करणार आहे। म्हणजेच या ठिकाणी केंद्र प्रमुख भरतीसाठी जी विभागीय स्पर्धा परीक्षा होणार आहे, तर ही IBPS जी कंपनी आहे तर तीच या ठिकाणी अभियोग्यता आणि पा बुद्धिमत्ता चाचणीचं आयोजन केंद्र प्रमुख भरतीसाठी करेल। आता या ठिकाणी जे स्वरूप असणार आहे किंवा परीक्षेचं आयोजन कशा स्वरूपाचं असेल, तर बघा, अभियोग्यता आणि पा बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा केंद्र प्रमुख भरतीसाठी घेतली जाईल, अर्थात ही विषयनिहाय चाचणी घेतली जाणार नाही। जी अभियोग्यता आणि पा बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा आहे तर ही विषयनिहाय चाचणी नसेल, सदर परीक्षा ही आवश्यकतेअनुसार ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येईल। तर ही जी परीक्षा असणार आहे ती ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने घेतली जाईल। ही जी सदर परीक्षा आहे ही वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असणार आहे। आता जर ऑनलाईन परीक्षा घेतली गेली तर समान काठिण्यपत्राच्या किमान 10 प्रश्नपत्रिका संच सदर परीक्षा यंत्रणा तयार ठेवेल। परीक्षार्थ्यांना समान काठिण्यपत्राची विविध प्रश्नपत्रिका ऑनलाईनमध्ये दिल्या जातील। उपलब्ध रिक्त पदे विचारात घेऊन सदर परीक्षा घेण्यात येईल आणि परीक्षेचं संभाव्य वेळापत्रक परीक्षा परिषदेमार्फत जाहीर केलं जाणार आहे। आता या ठिकाणी आपण या परीक्षेसाठी जी काही व्यावसायिक अर्हता आहे ती बघूया आणि त्याच्यानंतर या परीक्षेसाठी जो काही अभ्यासक्रम असणार आहे तो कशा स्वरूपाचा असेल तो आपण नंतर बघूया। तर बघा, आता या ठिकाणी शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता बघा, विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षेद्वारे निवडीसाठी ज्यांनी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची BA, BCom किंवा BSc तर ही पदवी किमान 50% गुणांसह उत्तीर्ण केलेली असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी जिल्हा परिषदेच्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावरती 3 वर्षापेक्षा कमी नाही इतकी अखंड नियमित सेवा म्हणजे शिक्षण सेवा कालावधी वगळून पूर्ण केलेली असेल, तर असेच शिक्षक जिल्हा परिषदेचे असेच प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक तर हे या विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षेसाठी पात्र असणार आहे। तर लक्षात घ्यायचं आहे, इतर शिक्षक या ठिकाणी या विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षेसाठी पात्र नसतील। फक्त ज्यांची BA किंवा BCom किंवा BSc ही पदवी 50% गुणांसह ते उत्तीर्ण असतील आणि जिल्हा परिषदेच्या प्राथमिक प्रशिक्षित पदवीधर शिक्षक या पदावरती त्यांनी किमान 3 वर्ष या ठिकाणी सेवा केलेली असेल, अखंड नियमित सेवा केली असेल शिक्षण सेवा कालावधी वगळून, तर ते शिक्षक या विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षेसाठी पात्र असणार आहेत। आता या ठिकाणी बघा, जी कमाल वयोमर्यादा असणार आहे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांकापर्यंत जी कमाल वयोमर्यादा आहे ती 50 वर्षांची असेल। विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षेसाठी उमेदवार ज्या जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असतील तर त्याच जिल्ह्यासाठी ते पात्र असणार आहेत। त्यानंतर या ठिकाणी पदोन्नती नियुक्तीसाठी जी पात्रता असणार आहे ती बघा की ज्यांनी जिल्हा परिषदेच्या प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या पदावर 3 वर्षांपेक्षा कमी नाही इतकी अखंड नियमित सेवा शिक्षण सेवा कालावधी वगळून पूर्ण केली असेल अशा उमेदवारांमधून सेवा ज्येष्ठता आणि गुणवत्ता या आधारे पात्र उमेदवारांच्या पदोन्नती नेमणूक करण्यात येणार आहेत। तर बघा, पदोन्नतीसाठी जी पात्रता असणार आहे ती प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या पदावरती किमान 3 वर्ष सेवा या ठिकाणी असणं गरजेचं आहे शिक्षण सेवा कालावधी वगळून, तर अशा उमेदवारांमधून सेवा ज्येष्ठता आणि गुणवत्ता या आधारे पात्र उमेदवारांच्या पदोन्नतीने तर ही नेमणूक करण्यात येणार आहे।
त्यानंतर आता जी काही विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा होणार आहे तर यासाठी जो काही अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रमाचं स्वरूप या ठिकाणी आपण बघूया। तर बघा याच्यामध्ये सर्वात महत्त्व जो काय पहिला घटक असणार आहे तो पा बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता हा घटक असेल। या घटकावरती एकूण 100 प्रश्न विचारले जातील, एक प्रश्न एका मार्कासाठी म्हणजे 100 गुणांसाठी हा घटक बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता चाचणी तर हा घटक असणार आहे। याच्यामध्ये काय पा उपघटक असतील ते पुढील प्रमाणे बघा, तार्किक क्षमता, वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता इंग्रजी, भाषिक क्षमता मराठी, अवकाशीय क्षमता, कल, आवड, समायोजन आणि पा व्यक्तिमत्व, तर हे अभियोग्यतेचे घटक असतील। त्यानंतर पा बुद्धिमत्तेमध्ये आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क आणि अनुमान, कूटप्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी, तर हे घटक या ठिकाणी या बुद्धिमत्तेमध्ये असतील। अशा प्रकारे बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता या घटकामध्ये एकूण 100 प्रश्न विचारले जातील 100 गुणांसाठी। त्यानंतर पा पुढचा घटक असणार आहे शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह। आता याच्यामध्ये उपघटक असणार आहेत बघा, भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी, संबंधित सर्व कायदे, योजना व अद्ययावत शासन निर्णय, ज्याच्यावरती 10 प्रश्न 10 मार्कासाठी असतील। पुढचा उपघटक असेल शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था, संघटन आणि त्यांचे कार्य, 10 प्रश्न असतील। माहिती तंत्रज्ञान वापर प्रात्यक्षिक, एकूण 15 प्रश्न असतील 15 मार्कासाठी। अभ्यासक्रम व मूल्यमापन, अध्ययन अध्यापन पद्धती, याच्यावरती 15 प्रश्न 15 मार्कासाठी असतील। पुढचा उपघटक आहे माहितीचं विश्लेषण आणि मूल्यमापन, 20 प्रश्न असतील। पुढचा उपघटक विषयनिहाय आशय ज्ञान आणि सामान्य ज्ञान, विशेष करून इंग्रजीचं विषय ज्ञान तपासलं जातं, त्याच्यावरती एकूण 15 प्रश्न असतील। पुढचा उपघटक आहे पाच संप्रेषण कौशल्य, समाज संपर्क साधणे, याच्यावरती एकूण 15 प्रश्न असतील। अशा प्रकारे या दुसऱ्या उपघटकामध्ये एकूण 500 प्रश्न 100 गुणांसाठी असतील। जी पा मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा होणार आहे ही एकूण 200 प्रश्नांची 200 गुणांसाठी असेल। जो काही वेळ असणार आहे तो 120 मिनिटे म्हणजे पा 2 तास वेळ या परीक्षेसाठी असेल। त्यानंतर या ठिकाणी जो का अनुक्रमांक 2 मधील पा घटक आहे शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम आणि शैक्षणिक नवविचार प्रवाह, याच्यामध्ये जे काय पा उपघटक असणार आहेत तर याचं स्वरूप या ठिकाणी दिलेलं आहे पा। तर याच्यामध्ये पा उपघटक पहिला आहे भारतीय राज्यघटनेतील शिक्षण विषयक तरतुदी, बालकांशी संबंधित सर्व कायदे, योजना आणि अद्ययावत शासन निर्णय। याच्यामध्ये बघा भारतीय राज्यघटनेतील शिक्षण विषयक तरतुदींची कलमांची माहिती, अद्ययावत दुरुस्त्यांसह याच्यावरती प्रश्न विचारले जातील। बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 आणि सदर अधिनियमातील महाराष्ट्र राज्य नियमावली 2011, अद्ययावत दुरुस्त्यांसह विश्लेषण, बलस्थाने आणि अडचणी, याच्यावरती प्रश्न असतील। बालहक्क संरक्षण कायदा 2005, बाल संरक्षण आणि सुरक्षा, भय आणि चिंता, याच्यावरती प्रश्न असतील। विद्यार्थी लाभाचे विविध योजना, केंद्र, राज्य शासन व शिष्यवृत्ती, याच्यावरती प्रश्न असतील। विशेष गरजा असणाऱ्या व अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी विविध योजना, याच्यावरती प्रश्न असतील। उपघटक दुसरा आहे शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था, संघटना व त्यांचे कार्य, याच्यामध्ये युनिसेफ, NCERT, न्यूफा, NCT, CCRT, TISES, तर अशा प्रकारे राज्य आंग्ल भाषा, तर या ज्या काही संघटना आहेत, संस्था आहेत, त्यांचे कार्य, याच्यावरती प्रश्न विचारले जातील। तिसरा उपघटक आहे पण माहिती तंत्रज्ञानाचा वापर प्रात्यक्षिकासह, याच्यामध्ये इंटरनेटचा प्रभावी वापर, शाळा स्तरावर विविध माहिती भरणे, शासनाच्या उपलब्ध पोर्टलवरील माहिती वापरासंबंधीचे ज्ञान, ज्याच्यामध्ये सरळ UDIS प्लस असेल, संगणक वापराविषयीचं ज्ञान, माहितीचं विश्लेषण, शाळा स्तरावरील अंदाजपत्रक आणि हिशोब, याच्यावरती प्रश्न या माहिती तंत्रज्ञान वापर व प्रात्यक्षिक या उपघटकामध्ये असतील। उपघटक चौथा आहे पा अभ्यासक्रम व मूल्यमापन, अध्ययन अध्यापन पद्धती, याच्यामध्ये पूर्व प्राथमिक ते 12वीपर्यंतचा अभ्यासक्रम असेल, अध्ययन निष्पत्तीतील उणीवा, सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन आणि पूरक मार्गदर्शन, प्रश्ननिर्मिती, स्वाध्याय कौशल्य, आसर, न्यास, पिसा या संदर्भात प्रश्न विचारले जातील, प्रगत अध्ययन अध्यापनशास्त्र, निकालासंबंधीची कामे, याच्यामध्ये प्रश्न या घटक उपघटकावरती असतील। उपघटक पाचवा आहे पा माहितीचे विश्लेषण मूल्यमापन, याच्यामध्ये प्राप्त माहितीचं विश्लेषण, शासनाच्या विविध पोर्टलवरील माहितीचं विश्लेषण करता येणं, आसर, न्यास, PSM चाचण्या, शाळांचे निकाल, या माहितीचे विश्लेषण करता येणे, संप्रेषण कौशल्य, समाज संपर्काची विविध साधने, याच्यावरती प्रश्न असतील। उपघटक सहा आहे विषय निहाय आशय ज्ञान आणि सामान्य ज्ञान, इंग्रजी विषयीचे आशय ज्ञान, यामध्ये मराठी, गणित, विज्ञान, इंग्रजी, भूगोल, इतिहास,
माध्यमिक स्तरापर्यंत विषयांचं ज्ञान याच्यावरती प्रश्न विचारले जातील. चालू घडामोडी विशेषतः शैक्षणिक बाबीसंदर्भात प्रश्न असतील. क्रीडाविषयक घडामोडीसंदर्भात प्रश्न या परीक्षेमध्ये विचारले जातील. तर अशा प्रकारे पहा विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षेद्वारे केंद्र प्रमुखांच्या निवडीसाठी जी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी घेतली जाणार आहे तर त्यासाठीचा अभ्यासक्रम त्याच्यामधील उपघटकांचं स्वरूप हे याप्रमाणे असेल आणि या अनुसार ही 200 प्रश्नांची 200 गुणांसाठीची 2 तासामध्येच ही परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार आहे. जो काही वेळ आहे तो फक्त 120 मिनिटं असेल. 200 प्रश्न असतील आणि 1 प्रश्न 1 मार्कासाठी असणार आहे. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नसेल. तर पहा अशा प्रकारे विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे जी काय पहा 50% केंद्र प्रमुखांची रिक्त पदे भरली जातील. तर त्यासाठीचा अभ्यासक्रम त्या अभ्यासक्रमाचं स्वरूप आणि जी काय व्यावसायिक व शैक्षणिक अर्हता आहे या संदर्भातील माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.